नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण झटपट तयार होणारी आणि हेल्दी अशी डाल पालक बनवतोय। त्यासाठी पहा, आपण इथे एक जुडी पालक स्वच्छ निवडून घेतलेली आहे। इथे आपण मूग डाळ घेतलेली आहे 1 वाटी। आता आपण मूग डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि पालक ही 2 पाण्याने धुवून त्याला बारीक चिरून घेऊया। खूप हेल्दी रेसिपी आहे। हे पहा, पालक आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे आणि मूग डाळ ही आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। इथे कुकरमध्ये पहा, 1 चमचा तेल आपण गरम करून घेतलंय। त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूया। जिरं पहा छान फुललेलं आहे। इथे एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालून घेऊया। परतवून घेऊया। कांदा नरम होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे। कांदा पहा हलकासा लालसर होत आलाय। त्यामध्ये आता आपण धुवून घेतलेली मूग डाळ घालून घेऊया। परतवून घेऊया। आता लगेच आपण बारीक चिरून घेतलेला पालक घालून घेऊया। आणि ह्यावरती आपण अगदी 1 मिनिटासाठी झाकण घालून एक वाफ काढून घेऊया। झाकण उघडून घेऊया। छान वाफ आलेली आहे। एकदा आपण फिरवून घेऊया। झटपट तयार होते आणि भरपूर हेल्दी आहे। या पद्धतीने तुम्ही डाल पालक बनवून पहा, खूप छान तयार होते आणि अगदी झटपट तयार होते। इथे आपण 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो घालून घेऊया। इथे आपण अर्धा चमचा आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांची पेस्ट घेतली, ती घालूया। चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। आता मसाले घालूया। पाव चमचा हळद घेतले, ती घालूया। 1 चमचा आपण मालवणी मसाला घालूया आणि छान एकजीव करून घेऊया। आता पुन्हा आपण 1 मिनिटासाठी झाकण घालूया, म्हणजे मसाले छान मिक्स होतील। झाकण काढून घेऊया। एकदा फिरवून घेऊया। मसाले पहा छान मिक्स झालेले आहे। आता आपण ह्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया। पाणी आपल्याला जास्त नाही घालायचं आहे। फिरवून घेऊया। आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया। शिट्टी लावून घेऊया आणि ह्याला स्लो गॅसवरती 2 ते 3 शिट्ट्या देऊया। आपल्या इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि कुकर थंड करून घेऊया। कुकर पहा छान थंड झालाय। आता आपण झाकण उघडून घेऊया। पहा मस्त आपलं डाळ पालक तयार झालाय। एकदा फिरवून घेऊया। हे पहा अगदी झटपट आपला डाळ पालक तयार झालेला आहे। या पद्धतीने तुम्ही करून पहा,
आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. मिक्स करूया. आजची आपली हेल्दी रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.